नमस्कार, जे की किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे। आज आपण टोमॅटोची चटणी बनवणार आहे। टोमॅटोची चटणी बनवण्यासाठी मी अशी टोमॅटो चिरून घेतलेली आहे आणि कांदे पण चिरून घेतलेली आहे। दोन नाही जास्त कांदे घेतलेले, 3 ते 4 कांदे मी अशी चिरून घेतलेली आहे। आता आपण ही भाजी बनवूया। ही भाजी बनवण्यासाठी आपण कढई गरम करायला ठेवली आहे। आता यामध्ये आपण तेल घालणार आहे। तुम्हाला जितकं तेल हवं असेल कमी सुद्धा करू शकता तुम्ही किंवा जास्त सुद्धा करू शकता। आता यामध्ये तेल गरम झालं की आपण मोहरी घालणार आहे। मोहरी चांगली अशी तडतडून द्यायची। त्यानंतर आपण यामध्ये जिरे घालणार आहे आणि त्यानंतर आपण लसूण हा चिरून घेतलेला आहे, असा लसूण आहे तो मी टाकणार आहे यामध्ये। त्यानंतर आपण यामध्ये लगेच कांदा घालून घेणार आहे। ही भाजी आपली झटपट होते। कांदा आपण यामध्ये आता परतून घेणार आहे। छान असा लालसर होऊन द्यायचा आपल्याला कांदा। आपला कांदा परतून झाला आहे। आपण यामध्ये टोमॅटो घालणार आहे। टोमॅटो आपल्याला चांगले असे परतून द्यायचे। टोमॅटो धुवून आणि कापून घ्यायचे आणि तुम्हाला जर आंबट लागत नसेल तर तुम्ही थोडेसे ते टोमॅटो पिळून घेऊ शकता। पण ही भाजी आंबट आणि गोड असली ती छान लागते। छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला। मध्ये लाल तिखट घालणार आहे। तुम्हाला जितकं तिखट वाटत असेल तर तुम्ही वाढवू शकता तिखटचं प्रमाण। 1 ते 2 चमचे घालणार आहे मी आणि यामध्ये हळद घालणार आहे। आपण दुसरा कोणताही मसाला घालणार नाही आहे आणि धना पावडर घालणार आहे फक्त। आता हे आपण मिक्स करून घेणार आहे। यामध्ये आपण थोडासा हिंग घालून घेणार आहे, चिमूटभर घालायचं आहे। आणि यामध्ये आता आपण मीठ घालून घेणार आहे। चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला। गूळ पण घालून घेणार आहे आपण लगेच। गूळ ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटत असेल तर घालू शकता, पण गूळ नाही घातला तरी चालेल, पण गूळ घातल्याने त्याची टेस्ट छान येते। मी असा छोटासा गुळाचा खडा घालते त्यामध्ये। आता आपण हे मिक्स करून घेणार आहे। शेंगदाण्याचा कूट पण घालायचा आपल्याला लगेच यामध्ये। जाडसर कूट करायचा आपल्याला, तो छान लागतो टेस्टला। शेंगदाणे असे थोडेसे जाडसरच दळून घ्यायचे आपल्याला। आपण आता याला पाणी घालणार नाही आहे, वाफेवरच आपली टोमॅटोची चटणी होणार आहे। फक्त कमी गॅस करायचा आहे आणि वाफ देऊन घ्यायची त्याला। असं मी गॅस कमी करून आता याला वाफ देऊन घेणार आहे यावर अशी। तर आपली टोमॅटोची चटणी तयार झाली आहे। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।